गरम आहे ना, गरम आहे. हाव आहे हाव. तू गुड बॉय आहे ना, तुला धीर नसतो कधी. एक पिकला ना ते वरचे टप्प्याटप्प्याने पिकत जातात ते. असं आहे ते. आज आमच्याकडे अंडा बिर्याणी खायची इच्छा झालेली आहे. पुदिनाचा एक मस्त सुगंध येतो या. घरगुती अंडा बिर्याणी तयार झालेली आहे. अरे माझा बछडा आला. अरे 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 बॉल घेतला वाग्या. हा घे घे घे. दोन बॉल मारा बरं नाही. खेळणं कसं नुसतं अंगावर एकमेकांच्या. बस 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 बस. ए बाबू तू चिडतो. घेतला बाग्या घेऊन गेला बॉल. आता हा बाई इथे बॉल. किती धावतात ना बाप रे. हा आली थांब आली. हा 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 गरम. उकडलेत अंडे ठेवलेत उकडायला ह्या 2 पिल्लांसाठी. काय झालं, झाली झोप, झाली झोप, झाली झोप. भूक लागली चला जेवायला चला. त्यांना लागले भूक. आता झोप काढून उठलेत. सकाळी मस्ती करून झाल्यानंतर झोपले होते दोघं पण. वाघ्या पण आता उठले. आणि झोपायची पद्धत बघा. तो माझा ड्रेस होता ना पडलेला, तो घेऊन खेचून त्याच्यावरती दोघंजण झोपले होते. हा बघा वाघ्या. आता उठलेत दोघंजण. हा चला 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 जेवायला देते चला. थांब चपाती बनवून जा पटकन. काय हवं, काय पाहिजे. बसा खाली खाली बसा खाली बसा. देते. हा भूक लागली ना, भूक लागली की नाही. थांबा जरा लाईट लावते. आम्हाला भूक लागली ना तरच आम्ही इतके शांत असतो, नाहीतर आम्ही इतके शांत कधीच नसतो ना. ना वाग्या बसा खाली बसा देते. मी झाडू वगैरे काढत होते ना म्हणून जरा टाईम गेला. जास्त नाही बदलेत, 7 सव्वा 7 झालेत. बसा खाली, मी पटापट बनवते. हा गरम आहे अजिबात हे नाही करायचं. शेरू खाली बसा बेटा खाली बसा. हा गुड बॉय गुड बॉय. आण जरा. काय केलं पाणी चालू आहे. हा देते खाली बसा वाग्या खाली बस. गरम आहे खाली बसा गरम आहे. बघ बघ बाप रे आनंद बघ. देणार. हा देते खाली बसायचं. खाली नाही बसायचं अजिबात देणार नाही. गुड बॉय बनायचं. तू गुड बॉय आहे ना. हा देते. गरम आहे ना. बघ गरम आहे. मग तोंड भाजणार तुमच्या दोघांचं. गरम आहे ना, गरम आहे. हाव आहे हाव. हा शांत बसा देणार. गुड बॉय. हा दोघं पण आमचे गुड बॉय. माझ्या पण गुड बॉय. मग माझा पण हात भाजणार की नाही. हाव आहे हाव. गरम आहे. हा गरम आहे. माझा हात भाजला. कुणाला म्हटलं राहायला वाटतं दूध आणायला गेला तो. दोघांना भूक लागले. आज की नाही आमच्याकडे दूध नाहीये. दूध नाही म्हणजे रियाकडे पण आता दूध मिळत नाहीये. नको ते ठेव. तर आज म्हणून मग मी अंडा बॉईल केला आहे दोघांसाठी. आणि चपाती आता बनवल्या मी. चपाती त्यांना भरपूर आवडते. सुकी चपाती, तेल वगैरे लावत नाही मी. तर बघूया म्हणा फर्स्ट टाईम अंडा देते. खातीलच. हां त्यांना आवड पण किती. गरम आहे ना म्हणून जरा थांबले. त्यांना धीर नाही आहे, जरा थंड होऊ दे. हे व्यवस्थित सगळं मिक्स करणार याच्यामध्ये आणि मग दोघांना खायला देणार. बघा कसे भूक लागले. चपाती त्यांची आवडीची आहे. शांत राहायचं. गरम आहे देते. शेरू इथे गरम आहे. हाव आहे ते. हा देते. तू गुड बॉय आहे ना, तुला धीर नसतो कधी पण. चल ये इकडे हे घे वाग्या. तर वाग्या माझा गुड बॉय आहे बघ. हे वाग्या घे. गरम आहे. सावकाश खा. बाहेर गेला होता. तर आमच्याकडे बघा पाणी भरायचं काम चालू आहे आणि झाडांना पण पाणी घालायचं आहे. कुणालचे बाबा मागच्या दारात पाणी घालतात. मी म्हटलं पुढच्या दारात करून घेते. नाश्ता बनवायचा बाकी अर्धी तयारी केले. आणि हे बघा हे नाही ना शांतपणे बसवलं आहे. हा बघा हा इथे बाहेर बसला आहे.
त्याला जरा बांधून ठेवले कारण तो जाम मस्ती करतो. पाण्याचा टाईम असेल ना की जास्तच आगावगिरी करतो. मग चला झाडांना पाणी घालूया आधी, मग बाकीची कामं होतील. एक तर झाडं झाली ना पाणी घालून मग काय वाटत नाही, कारण भरपूर झाडं आहेत ना आपली. पटापट करून घेते. कुणाल तिकडे मोटरच्या इथे थांबलाय. आज कुणाला सुट्टी आहे ना, रविवार आहे. तो बघा तो पक्षाच्या मागे धावला. बघितलं ते पक्षी आला होता ना एक धान्य खायला, तर हा लगेच शिकार करायला धावतो. कोण आहे शेरू? कोण आहे? हां कधी मुलं असं गपचूप का बसलेला आहे शेरू माझा मस्ती करणारा. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. 10:30 वाजले सकाळचे. एक रेसिपी आज तुमच्याशी शेअर करते. आज आमच्याकडे अंडा बिर्याणी खायची इच्छा झालेली आहे. किती दिवस झाले, मला वाटतं 4-5 दिवस झाले ते सांगतात अंडा बिर्याणी बनव, अंडा बिर्याणी बनव. कुणालचे बाबा ते बघा मागे बसलेत, शेरू आणि मागे पण आहेत जोडीला. थोडासा पुदिना हवा आहे, टोपली घेतले. कोथिंबीर नाही आहे म्हणून कोथिंबीरच्या ऐवजी थोडासा पुदिन्याचा म्हटलं वापर करूया हिरव्या रंगासाठी, आणि टेस्ट पण चांगली येते पुदिना टाकून. म्हणून मग मी चालले आणायला. आज वार आहे, रविवार, कुणाला सुट्टी आहे. असू दे आता, माझ्या मागे पाठवू नको, ऊन भरपूर आहे बाहेर. पुदिन्याची रोपं लावलेत म्हणून कामाला येतं, पटकन वाढलेलं आहेत केळीच्या इथे. आता नाश्त्यामध्ये ना जवळा केला होता सुका आणि चपात्या केला होता. आली वाघ्या बघतोय. पटकन जेवण करून घेते. कपडे वगैरे पण धुवायचे, थोड्या वेळानं धुवून घेते. जेवणाचं काम झालं ना असं वाटतं भरपूर असं मोठं काम झालेलं आहे. आपले केळी काही तयार होतात का माहीत नाही. आम्ही आज किती दिवस झाले ते बघा वाट बघते, तुम्हाला दाखवते मी केळी. जरा मला सांगा. हा येलो झालेला दिसतो, ऐकलं का? हा केळावर जरा वाटतं येलो झाल्यावर का. बापरे, केळाची साईज तर बघा, एक एक केळं केवढं मोठं आहे बघ. मला वाटतं हे झालंय वाटतं तयार. बघा ना एक मला वाटतं असं पिवळसारखा. तुम्हाला मी दाखवते, तुम्ही बघा. तुम्ही काळे डाग हे बघ आहेत ना डाग ह्याच्यावरती. ते ह्याच्यात पडले, ते कुठे पिवळसं झालं. हा वाला बघ. नाही अजून ते व्हायला टाइम झाला, आणि 4-5 दिवसात होतील ते. होतील 8 दिवसात होणार. कधी पिकणार? झालेत, रेडी झालेत ते. 8 दिवस म्हणजे भरपूर दिवस झाले. 8 दिवस नको, लवकर होऊ दे. होणार ते 4-5 दिवस. हा काय सुगंध येतो पुदिन्याचा मस्त. थोडासा अजून लावायचा आहे पुदिना. आता आज संध्याकाळी ना लावून घेणार. मागच्या बघा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवलेला आहे. दोघं पण आले बाहेर, ते बघा. तुम्हाला मी शॉर्टकटमध्ये दाखवी ना, तुम्हाला माहीत असेल, पण तरी पण थोडंसं तुमची शेअर करते रेसिपी पटकन. कशी म्हणजे जशी माणसं खातात तशी आपण खायची, म्हणून तर ती पिकणार. एकत्र नाही पिकत ना ती. अच्छा, म्हणजे थोडं करून पिकतात. हा मग म्हणून तर काढायचं नाही. एक पिकला ना ते वरचे टप्प्याटप्प्याने पिकत जातात ते. असं आहे. हा एकदम पिकली तर कसं म्हटलं? नाही एकदम नाही पिकणार ती. एकदम पिकतात ती गरमी जास्त झाली कीच. गरमीचा टाइम आहे. असं नाही रे. ए भाजी नका खाऊ, चला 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 दोघांनी घरात चला. तर अंडा बिर्याणीसाठी आपल्याला पाहिजे अंडी. त्याच्यामुळे अंडी बघा उकडत ठेवलेत, पाण्याला कड येतोय. इथे गरम पाणी जरा ठेवलंय. आता तुम्हाला मी साहित्य दाखवते. टॅमॅटो, लसूण, इथे घेतले तमालपत्र, हा बिर्याणीचा मसाला आहे. तांदूळ आहेत ना बासमती, तिथे बघा 2 वाट्या भिजत घातलेत. आणि इथे घेतलेलं आहे लसूण, पुदिना आणि हे बघा हिरवी मिरची आणि आलं. हे सर्व आपल्याला मिक्सरमध्ये ना वाटून घ्यायचं, म्हणून मी असं ठेवलं आहे. कांदे घेतले 2, ते चिरायचेत बारीक. आणि आपले मसाले, तिखट मसाला, हळद, मीठ आणि आपल्या आवडीप्रमाणे तेल, घी. चुलीवरती बघा भांडं ठेवलं आहे, त्यात मी तेल टाकलं आहे. आणि आपलं घी असतं ना, म्हणजेच तूप, आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करून टाकायचं. आणि हे बघा ही अंडी उकडली ना, त्याला थोडंसं असं चिरा पाडून घेतलं असं सर्व अंड्यांना. हे आपलं आलं, लसूण आणि पुदिना वाटून ठेवले ना, आणि हे सर्व कांदा, टॅमॅटो सर्व बारीक चिरून घेतलं आहे. आता ह्यात मी टाकते तमालपत्र. तुम्हाला जर का आवडत असतील तर तुम्ही दुसरं पण असं दालचिनी वगैरे ते पण तुम्ही टाकू शकता.
तमालपत्र टाकल्यानंतर हा जिरा टाकूया थोडासा. जिरा टाकून झाल्यानंतर आता हा कांदा आहे ना तो टाकूया. कांदा थोडा आपण लाल करूया. कांदा लाल होत आला ना की आता हे आपण वाटलेलं आहे ना आलं लसूण मिरची आणि पुदिना हे टाकूया. चांगलं जरा ना परतून घ्यायचं. तिखट मसाला टाकूया आपल्या आवडीप्रमाणे. तिखट मसाला, नंतर बिर्याणीचा मसाला असतो ना तो टाकायचा. बस झालं, जास्त नको. चांगलंसं व्यवस्थित जरा ना परतून घेऊया. आता आपण यात टाकूया टोमॅटो. टोमॅटो टाकून झाल्यानंतर आता टाकूया मीठ. आपल्या चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि चांगलं असं तेल सुटेपर्यंत ना मस्त असं परतून घ्यायचं. जितकं तेल सुटेल ना तितकं चांगलं. आता हे सर्व व्हायला निदान 5 मिनिटं तरी जातील. कोथिंबीर तुम्ही टाकू शकता. आता कोथिंबीर माझ्याकडे नव्हती म्हणून मग नाही टाकली मी. पुदिनाचा एक मस्त असं सुगंध येतोय. वराला झाकण ठेवते. मस्त असं तेल सुटून आले बघा आणि छान सुगंध सुटलाय पुदिन्याचा. आता आपण टाकूया त्यात हळद. आता ही जी अंडी आहेत ना ती टाकूया. नंतर पाणी आपल्याला टाकायचं आहे. जितके आपण तांदूळ घेतलेत ना त्याचे डबल पाणी टाकायचं. तांदूळ मी बासमतीनं अर्धा तास भिजत घातले होते. जरा फक्त हलका हलका परतून घेऊया. अंडी ना आपली तुटली नाही पाहिजेत. आता हे मिक्सरचं भांडं बघा सगळं ना मी धुवून घेतलं. तसं हे पाणी मी टाकते त्याच्यात. इथे मी घेतले 2 वाट्या तांदूळ म्हणून मग मी 4 वाट्या मी इथे पाणी टाकते. म्हणजेच कप घेतले मी. गरम पाणी टाकलं ना का लगेच कळ येतो. मग आता याला चांगले शेक ना उकळी येऊ द्या. झाकण ठेवूया वरती. मस्त असा कड आलाय आणि इतका मस्त सुगंध सुटलाय ना पुदिन्याचा. त्याच्यामुळे तुम्हाला मी आवर्जून सांगितलं तुम्ही पण पुदिन्याचा वापर करा. मी आता ऑप्शन म्हणून कोथिंबीर ऐवजी पुदिना टाकला होता, पण आता मी सांगते तुम्ही पुदिन्याचा नक्की वापर करा. आता हे टाकूया तांदूळ. आता हे व्यवस्थित जरा मिक्स करून त्याच्यावर आपण झाकण ठेवूया आणि निखाऱ्यावरती आता हे शिजवून घेणार. आता इथे मी आग आहे ना सर्व कमी करून टाकणार आहे. एक 5 ते 7 मिनिटामध्ये आपली अंडा बिर्याणी तयार होणार. मस्त रंग किती छान आलाय बघ. अजून तर शिजलीच नाही तरी पण इतकं छान सुगंध सुटलाय. आता ह्याच्यावर ठेवते मी झाकण. आता हे आपण शिजवून घेऊया निखाऱ्यांवरती. या आग मी ना पूर्ण कमी करते. हे घेऊन ये, चाट मसाला घेऊन ये. बघितले खोलून? बघितली. मी भांडी कसं होती ना. आणि ती पानं काय केली? पानं आहेत. हा हा सुगंध काय मस्त येतोय. सुकलाय पाणी सुकलंय बघा. झाले ही तयार झाली. राहू दे त्याच्यावरती निखारे थंड आलेत ना. आणि कुणालनी इथे कोशिंबीर तयार केले म्हणजे सलाड. कांदा आणि टोमॅटो घेऊन. कुणाल काय काय टाकतोय सलाडमध्ये? थोडासा कांदा टोमॅटो थोडासा हे पण टाकला ना बाबांनी. पुदिना टाकला 2 पात आणि थोडासा चाट मसाला थोडासा टाकायचा. जास्त नको टाक. लिंबू नाही आपल्याकडे. बस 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 आंबट होईल. बस बस रे बेटा. कैरी टाकायचे. मग आता अजून वेळ आहे जेवायला. काय करूया? 12:15 वाजले तसे. नको एवढ्या लोक नको, भूक नाही. तोपर्यंत माझं थोडंसं काम करून घेते. आणि आज आम्ही जेवणार आहोत केळीच्या पानात. हे बघा पानं वगैरे सगळं रेडी करून ठेवलेलं आहे आमच्याकडे. आपली बिर्याणी अंडा बिर्याणी तयार झालेली आहे. ह्यातली 2 अंडी आपण काढलेली आहेत. ते बघा तिकडे काय चाललंय. ठेवतायत भागे आणि शेरू.
आता हे जरा ना थोडंसं असं मिक्स करून घेते मी. मसाला बघा वर येतो ना, त्याच्यामुळे हलका हलका हाताने असं थोडंसं मिक्स करून घ्यायचं. असा अंडा साईडला. आणि ही आपली साधी सिंपल घरगुती अंडा बिर्याणी तयार झालेली आहे. अरे पडलं. आता कुणाचे बाबा टेस्ट करून सांगतील कशी झाली ती. का आलं जेवले दोघं जण? या सर हात धुवान जेवायला या. तिकडे कर दोघांना. त्यांना पाणी दिला पियाला. पाणी भरून ठेवलं इथे. दे तू कोणाला तू वाढलं इथे मॅडे. ए बस झालं चला आता. काय वाटतं? खायचं वाटतं. नाही नाही पण कसे झाले ते विचारते मी. शेरू खाली बस बेटा. पोटात गेल्यावर जिरे आधी मला पोटात जाऊ दे नंतर सांग. चला जेवा जेवा. ती प्लेट दे. कडकडीत ऊन. चला. आणि आता 5 वाजले संध्याकाळचे आणि आम्ही चाललोय जुन्या घरात आपलं जे लाकडं आहेत ना माच रिकामी करायला. म्हणजे आता आणणार नाही पण सगळं ते लाकडं आहेत ना खाली काढून ठेवणार. म्हणजे काय वाळवी वगैरे काय लागली असेल ना मग ती जरा निघून जाईल ना म्हणून. हे करवंद आपल्याला भेटलीच नाही अजून एक पण खायला. वर गेली तर भेटणार खाली. कुठल्या साईडला? आपल्या वरच्या पट्ट्याला जाऊया आपण नंतरला येतं ना. वर गेलो कच्चे तेवढे काय पिकलेला एक पण अजून नाही भेटलाय. तयार होणार. आपला एप्रिल महिना संपायला आला. अशी गोष्ट लाल झाली. हां मग आपण आता 8 दिवसांनी भेटते एवढं तयार. 5 वाजता तरी ऊन बघा किती कडकडीत आहे. कुणाला आहे घरात भाग्या शेरू पण आहेत. पटकन करून येतो ना. किती दिवस झाले ते राहिलं आहे. माच रिकामी करून ठेवला ना मग फटाफट जाऊन महिना आणता येतात. मग कैरी भेटली. नरम नाही ना कडक आहे ना. राहू दे चटणी बनवायला होईल का आम्हाला. खिशात टाक. असू दे मला चटणी बनवायला पाहिजे. झाड वाटतं इथे. हां हां मस्त वारा आला बघा. चला चला जाऊया फटाफट. 5 आंबे आले तेवढे. आंबेच नाही तर काय करणार ह्या वर्षी काय नाही. करवंद भेटलं तर बघूयाचं. किती भेटल्या? कैऱ्या बघा भेटल्यात पडलेल्या. माकडाने हा पुरा झाड ना हलवलाय. काय काय कैऱ्या बघा खाऊन टाकल्यात. हे बघा. पण हा आंबा चांगला आहे एकदम गोड आहे. हे बघा हे पण बघा. एक करवंद नाही खायला. एवढ्या जाळ्या आहेत पण कच्चा पण नाही कुठे दिसला. कुठं वरच्या साईडला आपल्या इथे. किती भेटला कैऱ्या बघू दे. हां 4 भेटला. बहुत झाल्या. दे पडली. लांब आहे ना करणार काय. त्यांना खांद्यावर अशीच ठेवली होती. आम्ही की नाही काय केलं माच आहे ना अर्धा तो रिकामी केला. भरपूर वेळ गेला आणि आलो. मग ही मोठी मोठी आहे ना गाडीमध्ये येणार नाही ना त्याच्यामुळे म्हटलं जितक्या आपण फेऱ्या मारू ना तेव्हा 2-2 घेऊन यायची. सकाळी कुणाला पण घेऊन आला होता. हां चला मैत्रिणींनो आता आजचा व्हिडिओ संपवते मी इथेच. बिर्याणी रेसिपी मस्त आली होती ना. हा कुणाला बनवायचं. हां एकदम टेस्टी आले होते. एकदम मस्त. म्हणजे मी कोथिंबीर नव्हती म्हणून मी पुदिना वापरला पण इतकं छान टेस्ट आली होती ना. आम्हाला खूप आवडली. मस्त झाली होती. तुम्ही ट्राय करून बघा एकदा. तर चला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद. कोण गेट उघडाय? कोणतरी आलं असेल काठीने.
हा कोण पोरं आलेत? अच्छा मी दोघांना बाहेर सोडले काय? अरे अरे माझा बछडा आला. अरे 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 चला चला घरात चला घरात चला. दुसरा कुठं आहे? वाग्या आला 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 तो पण आला. हा चला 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 चला. वाग्या ए वाग्या आला आला आला. बापरे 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 हलू हलू हलू. याचा पाय तो दुखतोय ना. चला घरात आड्याच्या बाहेर जायचं. चला चला अगे आगे आडा खोल. माझ्या हातात दोन्ही पण सामान आहे. हे बघा हे बछडे आमचे दोन. चला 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 घरात बाहेर नाही यायचं. हे पकड हे पकड.